चला सर्वांना नमस्ते. नमस्ते. बघा आपल्या जिन्याचं काम सुरू झालंय. चला एक एक पायरी चढा. किती पायऱ्या झाल्यात आपण पहिलं बघूया. मला वाटतं मी तर नाही वर जाऊ शकत हे पूर्ण काम झाल्याशिवाय. का जा मजबूत आहे ते. हा जाऊ शकतो. या पायरी किती उंच आहे बघ. म्हणजे अजून एक खाली आपल्याला ठेवायचं खाली आहे. अजून भर टाकायची आहे ना. पण पहिली पायरी उंचच पाहिजे घे. हा चढ जा वरती. नको. अरे काय नाही होत, मजबूत आहे. आम्ही गेलो होतो. मम्मीला वाटतं बांधलं नाही पूर्ण. ते काय गेलेलं हाय पैसे पूर्ण पोच झालेले आहेत मम्मी. चला व्यवस्थित. चला चढा. काम बाकी आहे पण चढू शकतो. तू गेलीस ना मग वरतून नजारा दाखवूया आपण सर्व. हे आतून घेतलंय ना सेफ. हा 1 एकच 2 3 4 5 6 7 8 9 आणि लँडिंग 10 वरती. आता वरतून बघ तुला कसं दिसतोय. मस्त ना. काय दिसतंय तुला. एकदम वेगळंच वाटतंय. छान वाटतंय एकदम. चला काय मम्मीचं एक्सप्रेशन होते ते तुम्हाला पण दाखवूया आपण सर्व. मी डायरेक्ट 2-2 पायऱ्या चढलो. चला बुकिंगचे कॉल आलेले. थांबा 1 मिनिट. चला जे तुला व्ह्यू दिसलं, जे तुला आता आपण बरोबर लँडिंगला आहे तसंच इथे जेवढे पायऱ्या होतील स्लॅबच्या अंडर होणार तेव्हा हे पायऱ्यासाठी ठेवलेले आहेत हे लावू. पहिलं तुझे व्ह्यूज दाखवूया सर्व. तुला जे दिसलं ते समोरच्याला दाखवूया. बघा बघा किती प्रशस्त, किती मोठं, किती भरपूर मोठं वाटतंय. काजल मी बोललो होतो रूम्स असे पाडायचे. आम्हाला बनल्यानंतर वाटतं ना माहिती पडतं. ये काव्या इकडे इकडे तिघा आम्ही इकडे ये. हां तर रूम नंबर 1 2 3 4 5 बघा किती लांब दिसत पण नाही इथून या कॅमेऱ्याच्या अँगलनी. तर किती मोठं झालं बघा. ही पण एक आपण ओपन स्पेस सोडली आहे. तिथे आपलं जॉईंट आहे आणि वरतून काही व्ह्यूच आहे बघा. मस्त. ओके तर या पूर्ण आणि इथे बघ खिडकी आहेत ना. या खिडक्या मला मी सांगते ना खरोखर मला लय भारी वाटते बाबा. मोठंच आहे ते. ती जागा अशी वाटत होती की किती छोटी आहे. 3,500 स्क्वेअर फीट आहे. किती 3,500. मग छोटा झाला का ते. नाही हे बघा हे आता हे जे तुला दिसतंय लेंटल वर्क हे बघा इथे याच्यावर अजून चिरे लागणार. हा हे आता बरोबर 5 दिवस झाले कंप्लीट झाले. आणि या 5 दिवसात आपण ब्लॉग टाकलेला नाही कारण सतत ऑलरेडी 3-4 रूम सतत बुकिंग्स आहेत. चेक इन चेकआउट टूर करणं फूड सर्व बिझी होतं म्हणून आम्हाला ब्लॉग करता आला नाही. म्हणजे आता हा लेंटल वर्क आज कंप्लीट झाला ज्यामध्ये कॉलम बघा 1 तिथे पण एक कॉलम आपण 2 दिलेले आहेत असे मध्ये सपोर्टसाठी. इथे पूर्ण स्लॅब आहे. पण स्लॅबच्या अगोदर तुम्हाला सांगतो हे लेंटल वर्क आहे ना ह्याच्यावरती 3 किंवा 4 चिरे अजून आपण उचलणार आहे. म्हणजे अजून एवढी हाईट येणार आहे. बरोबर आहे. म्हणजे ऑलरेडी त्या घरापासून आपण वरती गेलेलो आहे आणि आपल्या घराला बरोबर मॅच होतंय सर्व. उंचीला आपल्या घराला मॅच होतोय. कारण इथे कसे हाईटचे पण परमिशन घ्यायला लागले आपल्याला कोस्ट गार्ड मधून. आपली जेवढी उंची त्या घराची तेवढीच या घराची उंची आहे. पण हे लांबून जर बघितलं ना लांबून. आता मी काजलला परत एक सांगतो. मम्मी तू उतर खाली आरामात उतर. पायरी आहेत व्यवस्थित. तेव्हापर्यंत तू काजलला तिथे 5th रूम पर्यंत जा ना जरा आरामात. येस आणि मी जे पायरे बनवल्यात ना मम्मी एवढे चढायला भारी नाही आहेत. म्हणून व्यवस्थित बनवले की असं हे जे डिस्टन्स आहे ना हे कसं टाइल्स बिल्स लागल्यावर भरेल ना. बघ तू येपर्यंत काजल अजून 5th रूम पर्यंत पोहोचली. आणि असे पायऱ्या का बनवले की आपल्याकडे वयस्कर पासून लहान मुलं सर्व येतात ना तर जास्त उंच नाही पाहिजे. तुला माहिती आहे जास्त उंच नाही बनवले म्हणून टप्पे जास्त पडले. आणि या पायऱ्यांचे पैसे टप्प्यावर असतात. मला 1-2 टप्पे मी कमी केले असते पण नको कन्व्हिनियन्स प्रमाणे मी एक टप्पे काहीतरी छोटे बरे आहेत. अरे असं बाकी सर्व आपण सर्व दाखवलं होतं. तर हा कॉलम बघा मध्ये घेतलेला आहे एक. तिथे पण दुसरा आहे आणि इकडून आरामात ये जरा. इकडे घसरायला होतं सिमेंटचं ना. आणि हे बघ पाणी का साठलेलं इकडे सांग मला. पाणी मारलं. येस आम्ही दिवसातून 2-3 वेळा पाणी मारतो बघा. 1 वेळा तर कन्फर्म असतं. बाकी या रूम मध्ये बघा सर्व पाणी मारलेलं आहे. हे म्हणून पाणी साठलेलं आहे सर्व. पाणी मारले ना रिसेंट मध्ये. पण तुम्ही वाळू टाकली अकाउंट केला तेव्हा किती छोटा वाटायचा. हो मी बोललो होतो की रूम मोठे होते. आरामात इकडून. पण काय पण बोल काजल 5th रूम एकदम भारी आहे ना. हा बघा केवढा मोठा आहे बघा. 5th रूमला खिडकी तिकडे आहे ना. हा ह्याला खिडकी का डबल खिडकी काय गरज नव्हती कारण ह्यांना व्हेंटिलेशनसाठी ही खिडकी आहे ना. आणि बॅक साईडला अजून खड्डे बिड्डे मारायचं काम आहे इकडे बघा. असं इकडे अजून कामं बाकी आहे. पेंडिंग कामं भरपूर आहेत. पण जेवढं व्यवस्थित
एक सेफर साईडने जेवढं कन्स्ट्रक्शन होऊ शकतं तेवढं मी कन्स्ट्रक्शन करतोय. हो. ओके, इथे पण आपण एक कॉलम टाकलाय कारण वरच्या स्लॅबला हे पूर्ण स्लॅब असेल ना. हा. आणि एक तुम्हाला आताच एक हिंट देतो, ह्याचा स्लॅब मी हाफ ओपन ठेवलाय. ते हाफ ओपन का ठेवलाय त्याचा पण एक रिझन आहे, ते सस्पेन्स आहे, ते तुम्हाला स्लॅब झाल्यावर समजेल. आता ह्याच्यानंतर आपलं काम काय आहे की हे बघ, ही एक चिरा 2 आणि 3 म्हणजे एवढी उंची 1 2 आणि 2.5 इंच अजून वरती जाणार. आणि जर मी ठरवलं की 4 चिरा लावायचा आहे तर आपण 4 चिरे पण लावू शकतो. ओके, म्हणजे पुढे जाऊन कधी पीओपी पीसीसी पीव्हीसी काय आपण जर केलं पॅनल्स लावले तर ती हाईट अजून बुटकी दिसणार नाही. अजून खालून पण भर पडणार आहे ना. हा, खालून पण अजून ह्याच्यात अजून मला धुमस मारायचं असं. त्यानंतर परत माती लागली तर माती, नाही तर मग कॉन्क्रीट मारायचं, त्यानंतर मग टाईल्स लावायच्यात. मग जरा ती हाईट ना अजून वाढणार आहे. ओके, तेव्हा वरची उंची जरा एक्स्ट्रा पाहिजे. येस, एक्स्ट्रा पाहिजे. आता उद्या आपले साईट इंजिनियर ज्यांना आर्किटेक्ट प्लॅन दिलाय ना ते इंजिनियर येऊन एकदा परत लक्ष देणार आहे ह्याच्यामध्ये. बाकी सर्व बघा काम असं व्यवस्थित झालेलं आहे. रूम्स ऑलरेडी आपण सर्वांना दाखवलेले आहे, तरी पण एकदा दाखवतो. 5th आणि 4th रूम कनेक्टेड आहे बघा. असा 5th रूम आहे, मोठा आहे. काजल जरा इथून चालत जाशील त्या रूम पर्यंत. ओके, जा. येस, बरोबर 5 पावलं प्लस आहे ते. आणि ते तर अजून ॲड ऑन आहे तिकडचं. या वॉशरूम मध्ये जा, वॉशरूम मध्ये. येस, आळूवडीचं पान आलूवडी आलेली आहे. हे बघ, पाणी साठलं म्हणजे इथे पाणी मारलं गेलेलं सर्व. असं सर्व कन्स्ट्रक्शन वर्क आमचं झालेलं आहे. हे सर्व लेंटलचं काम इथे झालेलं आहे. ही 4th रूम. खिडकी नाही पाडली होती पहिली चुकून. हां, ही खिडकी पाडली परत. आणि ह्याचे चिरे बघा इथे काढून ठेवलेले आहेत. हां, म्हणजे हे त्यांच्या कन्स्ट्रक्शन वर्कहून त्यांच्याकडून मिस्टेक झाली होती, ती मी त्यांच्याकडून मिस्टेक झाली पण आपलं नुकसान झालं. माल मटेरियल आपलं जास्त गेलं. जास्त आणि मी पण चिरे कसं ते खराब झाले. मी पण कसं त्या दिवशी टूर बिरला असल्यामुळे होय. आपल्या ह्याच्यात असल्यामुळे होमस्टे मध्ये असल्यामुळे मला पण तो लक्ष देता आलं नाही. झाल्यावरती लक्ष आलं. करायला घेतल्यावर आपण तिथे हजर असायला दर पाहिजे. दिवशी आपली चेकिंग असली पाहिजे तिकडे काय होतं आणि काय नाही होतंय. मग हे चिरे यूज होतील पण सिमेंट आणि वाळू वेस्ट गेली, ती खाली पडली बघा. ठीक आहे, तर असं काम येस नो मध्ये होत राहतं असं सर्व. बाकी तर सर्व व्यवस्थित आहे. इकडून आरामात चाला. ते तारी म्हणजे ह्याला बांधायला यूज होतात ना. हे पण आता ओलं आहे बघ. चला, आता असं काही आपलं घराचं कन्स्ट्रक्शन होतो आहे. आणि आपला टार्गेट काय काजल, कधीपर्यंत आपल्याला करायचं प्लॅन काय आहे? नेक्स्ट इयरच्या दिवाळीच्या आधी. दिवाळीची बुकिंग कन्फर्म इथे घेणार आहे आम्ही. दिवाळीच्या आधी वाटलं तर मे महिन्याची पण बुकिंग घेऊ आपण. काम जरा थोडं अजून फास्ट करूया. पण काम फास्ट करून चालत नाही. आता बघा, हे काम आज झालं ना मम्मी, हे उद्यापासून मी चिरे नाही लावणार आहे. 3 दिवस पाणी मारायला गॅप घेणार आहे. म्हणजे हा गॅप घेणं गरजेचं आहे 3-4 दिवस. त्याच्यानंतर मग बांधकाम करायला घेणार. त्यासाठी आता परत बघा, हे क्रश सँड, ही क्रश सँड पण मागवली काल, कमी पडली म्हणून. मटेरियलमध्ये हे बघा, खडी एवढीच राहिलेली आहे, ही माती आहे. तिकडे ही वेगळी वाळू आहे. ही वाळू आणि साधी वाळूच्या मध्ये 3 ते 4 पटीचा पैशाचा फरक आहे. ओके, आणि त्यानंतर आता चिरे बघा तेवढेच उरलेत. वरती 4 चिरे लावायचे बोललेस तरी चिरे लागणार आहेत. त्यासाठी सिमेंट पण परवा मी 20 बॅगचे 2 राऊंड मारले, म्हणजे 40 बॅग सिमेंट ऑलरेडी आलेले आहेत. ते वाटतं तसं पण भरपूर एक गोष्टी 3 ते 3,500 स्क्वेअर फीटचं घर बांधायला भरपूर मटेरियल लागतं. एवढं सोपं नाही. आणि हे पण जे झालेलं आहे त्याची पण कॉस्टिंग साधारण नाही. बरोबर आहे. चला या, ह्यांचे आशीर्वाद आमच्याकडे. हा नवीन मेंबर आलेला आहे त्यापासून यात लाईट लाव गेस्ट आहेत ना. हे आमच्याकडे नवीन मेंबर आल्यापासून आमचे बुकिंग वाढलेले आहेत. आणि आम्हाला वेळच मिळत नाही की यूट्यूबला आम्ही व्हिडिओज टाकू, पण आम्ही ट्राय करणार आणि नेहमी आम्ही व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करणार. आता पण आपले किती रूम, 1 रूम जो आता आपले गेले ते 1 रूम बुक आहे, त्याच्या बाजूला पण रूम बुक आहे आणि तिकडे पण 1 रूम बुक आहे. 3 रूम बुक आहेत आपले. म्हणजे ॲव्हरेजमध्ये 3 रूम तरी 2-3 रूम बुकिंग आहेतच आमच्याकडे. आणि डिसेंबरचा आधी सांगतो, 24 डिसेंबरपासून 23 डिसेंबरपासून ते डिसेंबर एंडपर्यंत ऑलमोस्ट सर्व रूम्स बुक आहेत आपले. ओके, चला या आरामात ये. काळू बघा आमचा पप्पू कसा धुरी करतो, फिरवतोय. हे गावी करणं गरजेचं आहे. आहे हे असं. पण
हे करायला लागतं. लागतं हो. ही धुरी केली की जरा डास पळतात, लांब जातात. काकीनी धुरीचा कॅमेरा स्वतःकडे फिरवलेला. होय काय असं झालं ते? हे का असं बरं. तुम्ही ना काकीलाच बघितलं व्हिडिओ मध्ये. हा काय आलं? हा तिकडे बघतो, विचारतो, बघतो, जातो बघायला. चला दूर बघा, दूर पाठवू का तुमच्या घरी? दूर बघा, डास पडतात आमचे इथे, डास चावतात. बघा घराच्या अवतीभोवती करायला लागतं रे. हा, तुम्हाला कॅमेऱ्यात दिसेल धूर बघा. आपणच जातो कुठे कुठे काय. होय, इकडे काळो कचका दिसणं हा दिसतंय बघा. आमचा पप्पू कसा फिरवतोय. रस्त्यावरच ठेव बघा. अरे देवा, हे मधील बाजूला हो, एक तर मी अडी. हे झालं हे बघा, करा काय ती. हां असं करा. काय म्हणे याद्यासारखी करते. दिसतोय धूर दिसतोय, पप्पू दिसतोय. मग सोडण्याचा हे उपयोग ना. हा, सोडणं आता होतील ना नारळाची, हो ते होतील ते उपयोग. त्याला येतो उपयोगाला. दारात घरात नाही का करत. वा, ही सिनरी भरपूर छान वाटते. ही सिनरी आहे बघ, ही या टायमिंगला हे मडके आणि त्यासोबत हे डे लाईट, थोडीशी डे लाईट राहिली, इव्हिनिंग लाईट आहे. माझा ड्रेस दिसतो का तुला? येस दिसतो. काजल, तिसरा टाईप आहे. येस. तिसरी फॅशन. आता तुला ना मी सरप्राईज दाखवतो. काजल, जरा गाडी ओपन कर माझी. गाडी पण बघ मी दरवेळी धुतो अशी. गाडी ओपन कर जरा गाडी. मी जरा काहीतरी गिफ्ट्स आणलेत. इथे मम्मी बस जरा तू. आमच्याकडे इव्हनिंगची वॉक केली पाहिजे तुम्ही. इव्हनिंगची वॉक काव्या पकडेल. काव्या, हां काय ते सिक्रेट आहे बोला. जर काव्या, आता मी काहीतरी गिफ्ट आणलंय मम्मीला आणि काजलला. दाखवूया. ठीक आहे. हे बघ तेवढं काय, किती सामान घ्यायला लागतं बघ. उचकी नेली होती. गिफ्ट नंबर 1 हे बघा काय आहे. काजल जरा बाहेर ये. नारळ. गिफ्ट नंबर 1 अजून दाखवतो तुम्हाला. उचलणार का तुला? एक बार उठाओ और 4 बार कंबर तोडो. जड किती आहे? 10 नारळ आहे, ते वजन आहे. टेबल तुटायचं वजनाने पप्पू. नारळची साईज दाखवतो तुला मी. हा, हे बघा, वा. माझ्या चेहऱ्यापेक्षा मोठा. ओले नारळ आहेत. ओले नारळ. इकडे मम्मी तू. हे बघ, मम्मीच्या चेहऱ्याच्या पण पेक्षा मोठा आहे. हो, किती मोठा आहे. ओके. आणि मी तुम्हाला ह्याची प्राइस सुद्धा सांगतो. 30 रुपयाला पडलेत मला. मस्त. 30 रुपयाचे 20च, म्हणजे ते जास्त देत नाहीत. हा, तर 600 रुपयाचे 20 आणलेत मी. पण सोलायचं आपलं काम आहे. ओके. त्यासोबतच अजून पण मी शॉपिंग केली, दाखवतो. होमस्टे किती चालतंय. आणि होमस्टेमध्ये व्हेज थाली किती संपले ना होमस्टेमध्ये, ते तू कशी ओळखू शकते सांग? कशी? व्हिडिओ मध्ये नाही, काव्या सांग. असं बघून. काजल, व्हेज थाली किती संपली कशी ओळखू शकतेस? मी सांगू? ये खाली ये, मी सांगतो. ये अजून काहीतरी गिफ्ट आणलंय मी, गाडीत आहे. व्हेज थाली किती संपली हे तुम्ही ओळखू शकतात भरपूर प्रकारे, पण लोणच्याच्या डब्यावरून समजू शकता. हा, बरोबर. म्हणजे एक साधारण लोणच्याचा डब्बा लगेच संपत नाही, आपण एवढासा देतो. होय. जर लागोपाठ 3-4 डबे संपलेत, हा, व्हेज थाली किती गेलेत बघा. त्याच्यावरून समजतं. आणि हे सांगतो, आमच्याकडे व्हेज थाली कमी जातात, हा, चिकन थाली सेकंड हायएस्ट जातात, सर्वात जास्त फिश थाल्या जातात. बरोबर. म्हणजे मी तुम्हाला एक क्वांटिटी समजवतोय, त्यानुसारच अजून एक गिफ्ट आहे. पकड काव्या. अजून तर पाठी काय नाही. इथे हा बॉक्स बघा, बॉक्स संतूरचा बॉक्स आहे. इकडे संतूर साबण. ह्याच्यात हे साबण बघा, हे आपण जे गॅसला साबण देतो ना, हे बघा, हे दिसले एका पाकिटमध्ये. ही 12ची लाईन, ही 12ची लाईन. ओके. 12
आणि हे पण 12 आहेत. हे 24 आहे. 24. चला आता आकडा सर्वांना गणित करूया. 24 12 × 24 हे 12 आहेत ना. हे 12 आहेत. 24 बॉक्स ह्याचे हे 24 पॅकेट आहेत 24 आहेत. आणि हे 12 आहेत. तर किती झाले? आणि असे पण 2 बॉक्स आहेत. 2 पकड. दुकान उघडायचं आहे का? 48. हा बघ दुसरा बॉक्स. बाप रे 3 वर्ष संतूर साबण यूज करू शकतो कस्टमर गेस्टला आपण. हे तुझा कॅल्क्युलेशन आहे. ते लगेच संपतात. हे माझं कॅल्क्युलेशन सांगतो हे 6 महिने संपवणार आपण. का आपण वाटून संपवणार नाही. एका व्यक्तीला एक द्यावा लागतो ना. आता एक रूम असला आणि 4 बुकिंग असले तर 4 साबण गेलेत. बरोबर आहे. हे पण बघा 1 2 3 4 6 4 जा 24. हे 24 आहेत आणि ते 24 आणि ते 24 आहेत म्हणजे 48. आणि एका पॅकेटमध्ये पण 24 आहेत. तर झाले ऑलमोस्ट 1100 काहीतरी समथिंग. म्हणजे 1100-1200 साबण आहेत ही. बापरे एवढं कॅल्क्युलेशन मी सांगतो. हे बघा हे एवढे ना दुकान. एवढा स्टॉक पहिल्यांदा आणला ना आपण. हे दुकानात लागतं. दुकानवाले पण एवढे घेणार नाही. येणार नाही. आता हे स्टॉक बघा खाली पण तुम्हाला दाखवतो. बघा हे बघा किती आहेत बघा. बरोबर आहे. मस्त ना वासच येते. त्यासोबतच हे तुझं कॅल्क्युलेशन जर आतमध्ये चाल अजून पण मी गिफ्ट ठेवलेत आतमध्ये. म्हणजे मग तू मग नाही ना काय? नाही गाडीत अजून बंद कर. अजून तरी गाडीत काय नाही. पण मग हेच मी सांगतोय की आम्हाला व्हिडिओ टाकता का नाही येते. होय. एवढं गोष्टी आणि हे जे गोष्टी हे कॉम्प्लिमेंटरी आहे. या साबणाची किंमत फक्त सांगतो. एक छोट्याशा गोष्टीची जी आम्ही मोजण्यात येत नाही दिसण्यात येत नाही. हे मला 5,000 रुपयाला पडलेत साबण फक्त. आणि मेडिमिक्स आपल्याला एक साबण 4 रुपयाला पडतो ना. तो आतमध्ये आहे बघ. ते पण दाखव किती स्टॉक आणलाय ते पण दाखव. आपण आणला हा हे बघा मेडिमिक्स आम्ही कधी देतो जेव्हा 1 दिवसाची बुक. स्टे असेल तेव्हा. हा आणि संतूर केव्हा देतो? 1 दिवसाच्या जास्त दिवस स्टे असेल. का 2 दिवस तर संतूर जाड आहे आणि महाग आहे. आणि मेडिमिक्स जरा स्वस्त पडतो. पण म्हणजे दोन्ही साठी इनफ आहे. पण दोघांचे ब्रँड चांगले ठेवलेत आम्ही. असे दुसरे पण कमी स्वस्तातले पण मला मिळत होते. पण मी तेवढे ते घेत नाही. पाणी पण आपण बिस्लरी शिवाय दुसरं ठेवत नाही. देत नाही. आपण घरातला देतो. कोणाकोणाला घरातलं हवं असेल तर ते घरातलं पण घेतो. घरातलं फ्री आहे. इथे बघा बुकिंग साठी हे लॅपटॉपच ठेवावं लागतंय. कधी पण बुकिंग येते. दर दिवशी मी 2 ते 3 बुकिंग घेतो. आणि इथे मेडिमिक्सचे किती पॅकेट्स आहेत बघ जरा. ते 2 3 4 5 6 आणि हे shampoo. 6 त्यासोबत हे शॅम्पू बघा. ओके क्लिनिक प्लस अजून होते हे मी आम्ही जे रेग्युलर यूज करतो ना कॅरी बॅग त्याच्यामध्ये काढून ठेवले. काढून ठेवलेले आहे. बघा असे माझे नंबर किती. मला 2-3 मोबाईल आहे माझ्याकडे आता. एका ह्याच्यात किती आहे काव्या ते 60 ना. तसे किती पॅकेट आहे ते 6. म्हणजे हा आमचा स्टॉक आहे ना 6 महिने किंवा 8 महिने किंवा वर्षाचा स्टॉक पकडू शकतो. कारण पावसात बुकिंग नसते. त्यासोबत शॅम्पू. कारण ह्याचे पेमेंट किती केले का त्याला आपण ऑलमोस्ट 2,500-3,000 काहीतरी केले ना आपण. म्हणजे पण बरंच काय काय अजून घेतलं ते. म्हणजे अशा गोष्टी जे आम्ही कॉम्प्लिमेंटरी देतो तेच आम्हाला 8,000चे पडलेत. ओके मग हा म्हणजे ह्याच्यावरून आम्ही तुम्हाला काय समजवतो की किती बिझी शेड्यूल आहे इथे. जराही हे नाही. आणि तू परवा जे बेडशीट ब्लँकेट नवीन आणले असते दाखव. म्हणजे आम्ही का दाखवतो होमस्टे मध्ये वापरायला नाही गेले असतील. मी अजून वापरायला दिले नाही का. नाही नवीन नेले त्या दिवशी. अजूनही नवीन टाकलंय. हा काल पण काकीने एक नेला नवीन. हा दाखव. एक ओपन करून दाखव. असे तू हे डबल आहे. 4 घेतले. हो डबल बेडशीट किती घेतलेस तू 4. म्हणजे मी हा पण ब्लँकेट चांगल्या क्वालिटीचा पण वापरलाय. सिंगल बेडशीट किती घेतलेस 4. म्हणजे डबल बेडशीट 4 सिंगल बेडशीट 4. आणि जुनेवाले आहेत जे आम्हाला वाटतात ना की एकदम असं आता लाईट झाले आहेत किंवा एकदम फेड शेडिंग होते तर ते आम्ही वापरत नाही. म्हणजे हे तुम्हाला क्वालिटी दाखवतो की किती आम्ही तुम्हाला बोललो होतो की ह्याच बिझनेसचा पैसा ह्या बिझनेसमध्ये टाकणार म्हणजे क्वालिटी वाढवण्यासाठी. ओके अजून काही आपण रिलेटेड जशी कांद्याची घोण नाही ही मला सांगा ही जुनी आहे का नवीन कांद्याची घोण आहे. कालच आणली. आम्हाला 20 रुपये किलोनी पडले कांदे. ते आम्ही 35 किलोची घोण जेवढे उचलता आली तेवढे आणले. हा आणि सोबतच इथे बघा जिरा राईसचे काजल 2 गोणी. एक गोणी कुठे गेली. मग ही दुसरी गोणी आमची. आणि हे एक्स्ट्रा स्टॉक असा साखर आणि XYZ सर्व आणून ठेवावं लागतं इथे. ते काढ जरा. ते मोठं घे. हे कुवाला घेत राहतात. एवढं सर्व करून
फक्तच पैसे कमवायचे नाही तर आपल्या हेल्थ पण कमवायची असते. त्यासाठी ह्याचा कुवेलाचा ज्यूस तुम्ही पिऊ शकता. सकाळी एम्प्टी मॉर्निंग प्यायचा, 2-3 तास काही खायचं नाही. प्रत्येक जण सर्वजण पिऊ शकतात. तुमची बॉडी एकदम साफ होणार. हे हायली रिकमेंडेड आहे. प्रत्येक जण कोणताही आजार असो नसो हे तुम्ही पियाला पाहिजे. तुम्ही विचारू शकता ना की मला कुठून एनर्जी येते, तर 5-10 दिवसानंतर असं कोर्स करायचं तुम्ही. ओके, बॉडी साफ ठेवण्यासाठी. आता हा व्हिडिओ करतोय, उद्या डिमांड वाढणार, 80 रुपये किलोचे 120 रुपये किलो होणार. पहिला जेव्हा ना ह्याची पॉप्युलॅरिटी नव्हती ना, आपण पहिल्यापासून पियत होतो, ह्याची हा किलो होता फक्त 50, 60, 30 रुपये किलो होता काजल. किती? 30 रुपये. आता हे 80 ते 120 रुपये किलो जातो. एवढा कोण मागत पण नव्हता. हे तुम्ही एकदम ज्यूस पियाला मागू शकतात किंवा घराच्या बाहेर लटकवायला मागू शकतात. दोन्ही कंडिशन्स आहेत. घराच्या बाहेर लटकवतात, आम्ही त्याचा ज्यूस पितो. घराच्या बाहेर लटकून काही उपयोग नाही. जास्त होतो उपयोग, थोडा उपयोग होतो, पण शरीरात जर ज्यूस टाकलं तर 80% जास्त उपयोग होतो. तर एवढी सर्व शॉपिंग अशी झालेली आहे. आणि तुम्हाला मी काय बोललो की इथे जो लोणच्याचा डब्बा संपला होता तो कुठे? संपला तो धुतला. हा, आता बघ धुतला ना. इथे एक आहे, थांब मी तिथे स्टॉक, इथे एक आहे आणि तिथे एक आहे बघ स्टॉक मध्ये. 2 स्टॉक मध्ये ऑलरेडी ठेवलेले आहेत आपण. सोबतच चाय पत्ती बघा, इकडे एक ठेवलेली आहे, दुसरीकडे एक ठेवलेली आहे. असे सर्व गोष्टी स्टॉक. नवीन क्वालिटीची चांगली चहा पत्ती आहे. येस. आणि आपल्याला जे ताट आहेत ना, ताट तेवढी सेट आहेत ना. आपल्याला आता एक ऑर्डर येते, जरा पाठीचं काजल, एक जेवणाची ऑर्डर आलेली आहे. अजूनपर्यंत मॅक्झिमम तू किती जेवणाची, आपण किती जेवण सर्व केलंय? 35. आकडा पण एकदम बरोबर बोललाय तुम्ही. आता आपल्याला जी ऑर्डर आहे त्याला मल्टिप्लाय बाय 2 कर. 70 थालीची ऑर्डर आहे. आम्ही त्यांना हो नाही बोललोय. हो कधी बोलणार, जेव्हा मला कमीत कमी गावातले 6-7 लेडीज भेटणार. म्हणजे 3 जण तर वरती खाली करायला, 3 जण भांडी धुवायला, म्हणजे 9 पाहिजे. 3 जण वरती खाली करायला, सर्व केलं तर ताटवर हा 3 जण वरती खाली करायला, 3 जण भांडी धुवायला आणि 3 जण त्याच्यातलेच मिक्स मध्ये जेवण बनवायला. पत्रावळी वापरले तर नाही, त्यांना ताटच हवी. त्यांना ताटच हवी. येस. म्हणजे हे त्यांनी पंगत बसवू शकतो खाली टेरेसवर वरती असं खाली बसून, पण ताट द्यायची. आणि मी काय म्हणतो, आता जेवढे सर्व लाईक्स करतील ना त्यांना पण एक ताट आपण कॉम्प्लिमेंटरी द्यावी. म्हणजे आपल्याला 1000 लाईक्स येतात ना, 1000 म्हणजे ताटं किती झाले? 1080, सॉरी. चला, असं सर्व आमचं शेड्यूल एकदम टाईट आहे, म्हणून व्हिडिओ यायला थोडंसं लेट होतं, पण आम्ही ट्राय करू तुम्हाला दाखवायचं व्हिडिओज. ओके, तर सर्वांनी काय काय करायचं व्हिडिओला? लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. बाय. आणि आमच्या होमस्टे मध्ये पटापट बुकिंग करा. डिसेंबर पूर्ण बुक झालेलं आहे. मग कशी बुकिंग करणार? रूमच नाहीये. नाही, जानेवारीची बुकिंग करा आता डिसेंबर मध्ये. आपल्याकडे एक डॉक्टर गेस्ट आहेत आपले, जे प्रोफेशनली डॉक्टर आहे. ऑलरेडी 2 वेळा आलेले आहेत आणि तिसऱ्यांदा येतात आहेत. आणि त्यांनी मार्च मधले 4 दिवस, 3-4 दिवस गोल्डन सिल्वर दोन्ही बुक केलेले आहेत. मग डिसेंबर नाही तर काय झालं, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आहेत ना. सॉरी, फॅबचे बुकिंग केले त्यांनी. फॅबचे म्हणजे फॅब पर्यंत पण ओपन आहे की अजून. आता डिसेंबर मध्ये ते बुक करा. आणि डिसेंबर सर्वच बुकिंग नाही आहे. 23 पासून ते वीकेंड पर्यंत, लास्ट वीक आहे ना, तो फुल ऑलमोस्ट बुक आहे. हे आता जे फर्स्ट वीक, सेकंड वीक, थर्ड वीक अवेलेबल आहे. नंबर देतो 8657357426. 8657357426. ह्याच्यावरती मला मेसेज करा किती माणसं येणार आहेत आणि किती दिवसासाठी राहणार आहे आणि कोणता रूम पाहिजे, गोल्डन, सिल्वर, ट्विन 1, ट्विन 2. ओके, चला बाय बाय. बाय.